नमस्ते. स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी स्पेशल लसणाची शेव करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो बेसन घेतले. वजनी अर्धा किलो आहे आणि ह्या 5 वाट्या भरून बेसन आहे. चाळून मी घेतले चांगलं. गिरणीतून दळून आणलेली आहे डाळ, त्याच्यामुळे पीठ एकदम छान आहे. तर असं मी अर्धा किलो पीठ घेतलं आहे. त्याच्यासाठी मी इथे आपण लसणाची शेव करणार आहोत म्हणून मी इथे लसूण घेतले सोलून. 4 गड्डे घेतलेत लसणाचे कांदे, मी ते सोलून घेतलेत आणि 1-1.5 चमचा ओवा घेतला आहे. तर आधी आपण लसूण मिक्सरला लावून घेऊया आणि ओवा पण त्याच्यातच टाकूया. आपण आधी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया. इथे मी लसूण आणि ओव्याची पेस्ट करून घेतली. आता आपण ती गाळून घेऊया. मी त्याच्यात अर्धी वाटी पाणी घातलं मिक्सरला लावताना. आता आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून चाळणीवरती गाळून घ्यायची, म्हणजे वरती जे जाड राहील ओव्यातला कचरा किंवा लसणाचे काही कण राहतात ते वरती राहतील, म्हणून ती गाळून घ्यायची. अशी मी लसणाची पेस्ट गाळून घेतलेली आहे. आता आपण पीठ भिजवायला घेऊया. याच्यात आपण चवीप्रमाणे 1 चमचाभर मीठ टाकून घेऊया. मीठ आधी सगळं मिक्स करूया सगळ्या पिठामध्ये. आपण ह्याच्यात तेलाचं मोहन वगैरे काही करणार नाही, घालणार नाही आहोत. तरी पण आपली शेव कुरकुरीत होते चांगली. आणि मी हळद पण घालत नाही, कारण हळदीने त्याचा कलर थोडा डार्क होतो. आता आपण हे लसूण वाटून घेतलेले आहे ते पाणी आधी घालूया. ते सगळं मिक्स करून घेऊया आणि मग लागेल तसं थोडं पाणी आणखीन घालूया. जास्त आपल्याला सैलसर पीठ मळायचं नाही आहे. असं आपलं पीठ मळून तयार आहे. मी जास्त पातळ पीठ नाही मळले. आता ह्याला आपण थोडंसं तेल लावूया. आणि 10-15 मिनटं आपण हे पीठ जरा मोरून देऊया आणि मग आपण शेव पाडायला घेऊया. पीठ आपलं चांगलं मुरलं आहे. इथे मी हा बारीक शेवेचा साचा घेतला आहे. चकलीचा साचा आहे, त्याच्यात ही बारीक शेव आहे चकती, ती आपण त्याच्यात घालूया आणि साच्याला आतून थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे पीठ जास्त चिकटत नाही. तर ह्यातलं आपण थोडंसं पीठ घ्यायचं. ह्याला पण आपण खालून थोडं तेल लावायचं. इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवले.
आपण तेल तापलंय का ते बघूया. तेल चांगलं आपलं तापलंय. आता आपण त्याच्यात शेव टाकूया. शेव आपण डायरेक्टच टाकायची आहे. असे बुडबुडे कमी झाले वरचे की शेव शेकले असं समजायचं. तर ते आपण काढून घेऊया. मस्त एकदम साचा त्याचा पडलेला आहे. आता ती आपण त्या जाळीवरती अशी काढून घेऊया. अशी अशी आपली मस्त कुरकुरीत लसणाची शेव तयार झालेली आहे. एकदम छान वास येतोय लसणाचा. मी एक तुम्हाला तोडून दाखवते किती कुरकुरीत झाली ती. ही बघा. आणि अजिबात तेलकट नाही, हाताला अजिबात तेल नाही आहे. आपण त्याच्यात मोहन वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा एकदम कुरकुरीत शेव आपली तयार झालेली आहे. अशीच येत्या दिवाळीला तुम्ही पण शेव करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.